Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the first lecture about sequence and series. This is chapter number 2 from 11th standard mathematics part 2. Now what you are expected to study in this particular chapter, many new things you will study. First thing is you are going to work on what is arithmetic progression and geometric progression. Out of that, arithmetic progression is known to you. 10वी मध्ये आपण arithmetic progression वर काम केलेलं आहे. So that is known to you. But then geometric progression is new. Also you have to study harmonic progression, HP. You know, arithmetic progression AP ने दर्शवलं जातं, geometric progression GP, आणि तिसरं आहे ते हार्मोनिक प्रोग्रेशन. आणि मग समजा एखादा सिक्वेन्स तुम्हाला दिला, म्हणजे आधी म्हणजे बेसिकली यू विल स्टार्ट विथ व्हॉट इज सिक्वेन्स. सो वी विल स्टार्ट देअर. मेनी न्यू थिंग्स यू आर गोइंग टू लर्न in this chapter. So slowly we will discuss all this. So what is sequence? Sequence, naturally we are talking about numbers. So बघा इथे set of numbers where numbers are arranged in a definite order like natural numbers. म्हणजे कसं आहे बघा, समजा तुम्हाला मी हा नंबर सिक्वेन्स सेट ऑफ नंबर्स दिला 2 5 मग 100, देन से आय सेड 101 99 देन -3 एटसेट्रा, आणि मी विचारलं पुढची संख्या काय असेल, यू आर नॉट एबल टू टेल बिकॉज देर इज नो डेफिनेट रूल बाय विच आय एम रायटिंग द नेक्स्ट नंबर. समजा तुम्ही असं म्हटलं 2 मध्ये 3 मिळवल्यावर 5 येतं, म्हणून मग 5 मध्ये 3 मिळालं तर ते 100 आहे पुढची संख्या. दॅट इज ऑल्सो नॉट पॉसिबल. किंवा तुम्ही असं काहीतरी म्हणाल की 2चा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला म्हणजे 5 झालं, पण मग 5चा वर्ग करून 1 मिळवला पाहिजे, मग तो 100 नाही येत. सो नो डेफिनेट रूल इज देअर, लक्षात घ्या. किंवा तुम्ही असं म्हणाल 2ची दुप्पट करून 1 मिळवलं, मग 5ची दुप्पट करून 1 मिळवून पुढची संख्या यायला पाहिजे. सो देर इज नो सर्टन डेफिनेट फॉर्म्युला बाय विच द टर्म्स इन दिस सेट आर रिटन. म्हणून हा सिक्वेन्स नाही. सिक्वेन्स म्हणजे काय तर बघा, सेट ऑफ नंबर्स, ह्या डेफिनिशन्स नीट वाचा म्हणजे सर्व कळेल आपणाला. सेट ऑफ नंबर्स वेअर नंबर्स आर अरेंज्ड इन डेफिनेट ऑर्डर. म्हणजे बघा, सो दिस इज नॉट सिक्वेन्स, दिस इज नॉट सिक्वेन्स. मग आता काय होईल बघा, समजा मी हे असं म्हटलं 1, नंतर मग काय म्हटलं 4, देन 9 सपोज आय सेड, देन 16, देन 25, देन 36, 49, 64. Now if I ask you what is the next number, you can immediately tell. Why? Because there is certain definite formula while writing these terms. हे काय आहेत बघा, they are squares of the numbers. 1चा स्क्वेअर 1 आहे, 2चा 4 आहे, 3चा 9 आहे, 4चा 16 आहे, 5चा 25 आहे, etc. So all the terms in this particular set that I have written follows certain definite formula. That is why this is sequence. बरोबर चिन्ह मी करतोय, दॅट मीन्स दिस इज अ सिक्वेन्स. सपोज आय से 1, देन 3, देन 5, देन 7, देन 9, देन 11 अँड सो ऑन. दिस इज ऑल्सो अ सिक्वेन्स. का तर बघा, हे सर्व ऑड नंबर्स आहेत. 1, 3, 5, 7, 9, 11, 13 यू कॅन से नेक्स्ट नंबर. सो यू कॅन प्रेडिक्ट व्हॉट इज द नेक्स्ट नंबर बिकॉज द टर्म्स दॅट आर शोन टू यू दे फॉलो सर्टन डेफिनेट फॉर्म्युला. म्हणून हा सिक्वेन्स आहे. त्यामुळे सिक्वेन्स असणं म्हणजे काय आणि सिक्वेन्स नसणं म्हणजे काय हे आपल्याला आधी नीट समजून घ्यावं लागेल. म्हणून त्यांची डेफिनेशन नीट वाचलात ना की सर्व काही आपल्याला कळायला लागतं. आता ही सवय लावून घ्या, सेल्फ स्टडी. बघा, नॅचरल नंबरचा सेट तुम्ही घेतलात, काय असतो नॅचरल नंबरचा सेट 1 2 3 4 5. तो प्रत्येक प्रिव्हियस नंबरमध्ये मी 1 मिळवतो, बरोबर ना, 6 अँड सो ऑन. सो दिस इज ऑल्सो अ सिक्वेन्स. समजा मी हे असं लिहिलं 1 1, मग 2 लिहिला, मग 3 लिहिला, मग 5, मग 8, मग 13, मग 21, 34 अँड सो ऑन. कॅन यू राईट नेक्स्ट नंबर? डेफिनेटली. सी, याच्यामध्ये जरी काही रूल नसला तरी 1 + 1 2 आहे, 1 + 2 3 आहे, 2 + 3 5 आहे, 3 + 5 8, 5 + 8 13. सो दिस बाय युझिंग धिस रूल मी पुढचा संख्या काय सांगणार, 21 + 34 म्हणजे 55. सो दिस इज ऑल्सो अ सिक्वेन्स. आणि हा एक फेमस सिक्वेन्स आहे. तुमच्या अभ्यासक्रमामध्ये तो आत्ता नाही आहे, परंतु हा फिबोनॅसी सिक्वेन्स म्हणतात त्याला. एक जनरल नॉलेज म्हणून लक्षात घ्या फक्त, फिबोनॅसी सिक्वेन्स. थोडक्यात काय, असा सेट
नंबर्सचा. वी आर नॉट टॉकिंग अबाउट नेम्स ऑफ द स्टुडंट्स अँड ऑल दॅट. नंबर्सचा सेट वेअर नंबर्स आर नंबर्स आर अरेंज्ड इन डेफिनेट ऑर्डर. डेफिनेट ऑर्डर म्हणजेच काय, काहीतरी रूल आहे ते नंबर्स लिहिण्यामागे, की मग मी त्या सेटला सिक्वेन्स म्हणणार. कळलं तुम्हाला? मग सिक्वेन्सचे पुन्हा दोन प्रकार, एक फायनाईट सिक्वेन्स, दुसरा इन्फिनाईट सिक्वेन्स. I will enlarge this. Now we will talk about two different terms, finite, infinite. Finite sequence. Sequence म्हणजे फक्त ACQ आणि वर n लिहितात. फायनाईट सिक्वेन्स म्हणजे काय, त्या सिक्वेन्समध्ये फायनाईट टर्म्स आहेत. फायनाईट म्हणजे काउंटेबल, ज्या मी मोजून काउंटेबल हा पुन्हा वेगळा इश्यू आहे, ते आपण पुढे जाऊन हायर मॅथमॅटिक्स शिकलात की काउंटेबलचा अर्थ वेगळा. मग काउंटेबल आपण आत्ता काय म्हणतोय, फायनाईट म्हणजे ज्यातल्या टर्म्स मला मोजता येतात. लक्षात घ्या. म्हणजे समजा मी हा सिक्वेन्स लिहिला 1 4 9 16 25. सो हाऊ मेनी टर्म्स आर देअर, 5 टर्म्स आर देअर, अँड ईच टर्म इज अ स्क्वेअर ऑफ सम नॅचरल नंबर. दिस इज स्क्वेअर ऑफ 1, दिस इज स्क्वेअर ऑफ 2, दिस इज स्क्वेअर ऑफ 3, दिस इज स्क्वेअर ऑफ 4, दिस इज स्क्वेअर ऑफ 5. म्हणून हा फायनाईट सिक्वेन्स झाला. का, तर त्याच्यामध्ये 5च टर्म्स आहेत, बरोबर ना. परंतु मी जेव्हा सेट ऑफ ऑल ऑड नंबर्स लिहितो, सेट ऑफ all odd natural numbers, odd natural numbers. मग मी काय लिहिणार, 1 3 5 7 9 11 अँड सो ऑन. हे संपेल का कधी? नाही. नॅचरल नंबर्स जे ऑड आहेत, असंख्य आहेत. सो दिस इज इन्फिनाईट सिक्वेन्स. ओके. त्यामुळे इन्फिनाईट सिक्वेन्स असं ज्यावेळी तुम्ही म्हणता, त्यावेळी त्याच्यामध्ये दोन ॲडजेक्टिव्ज आहेत, दोन विशेषणं आहेत. तो इन्फिनाईट आहे आणि तो सिक्वेन्स आहे. कुठल्या तरी, आता ह्या पण इन्फिनाईट टर्म्स आहेत, बट दिस इज नॉट अ सिक्वेन्स. सो दिस इज जस्ट इन्फिनाईट सेट. हा फक्त इन्फायनाईट सेट झाला, इट इज नॉट सिक्वेन्स. सिक्वेन्स म्हटल्यानंतर त्यातल्या प्रत्येक टर्मला गव्हर्न करणारी एक फॉर्म्युला असला पाहिजे. Using that formula, I can tell what will be the next term, what will be next term, etc. आणि मग पुढचा मुद्दा असा आहे की त्या सिक्वेन्समध्ये तो सिक्वेन्स आहेच. वी आर नॉट सेईंग दॅट इट इज नॉट सिक्वेन्स. सिक्वेन्स आहेच, पण टर्म्स किती आहेत, तर फायनाईट. मग तो फायनाईट सिक्वेन्स आला. आणि हा जो असा सिक्वेन्स आहे, सेट ऑफ ऑल ऑड नॅचरल नंबर्स, दिस इज इन्फायनाईट बिकॉज देर आर इन्फिनाइटली मेनी ऑड नॅचरल नंबर्स. So I hope you understood what is finite, what is infinite, and in basically what is sequence and what is not sequence. गणितामध्ये खूप वेळा एखादी कन्सेप्ट तुम्ही डिफाईन करता, मग ते तसं नाही म्हणजे काय हे पण आपल्याला कळलं पाहिजे. ते फार महत्त्वाचं असतं अनेक बाबतीत. ठीक आहे. त्यामुळे हे आपण घेतलं फायनाईट, इन्फायनाईट सिक्वेन्स. नाव असे सिक्वेन्सेस. आता पुढचा कन्सेप्ट आपल्याला शिकायचा आहे तो म्हणजे प्रोग्रेशन. लक्षात घ्या, प्रोग्रेशन. प्रोग्रेशन म्हणजे काय बघा, तर सिक्वेन्स असा, प्रोग्रेशन हा सिक्वेन्स असतोच. कसा सिक्वेन्स, फॉलो स्पेसिफिक पॅटर्न्स. सिक्वेन्स फॉलोइंग स्पेसिफिक पॅटर्न इज प्रोग्रेशन. ठीक आहे. म्हणजे आता आपल्याला 3 प्रोग्रेशन शिकायची आहेत. तुम्हाला 10वीतच तुम्ही शिकला होतात. दिस इज AP. AP म्हणजे त्याचा फुल फॉर्म काय, अरिथमॅटिक प्रोग्रेशन. अरिथमॅटिक प्रोग्रेशन. नाउ दिस इयर यू विल स्टडी जॉमेट्रिक प्रोग्रेशन. ऑल्सो थर्ड प्रोग्रेशन यू हॅव टू स्टडी. सेकंड इज जॉमेट्रिक प्रोग्रेशन आणि मग तिसरं आहे ते हार्मोनिक प्रोग्रेशन. ओके. देर आर मेनी हार्मोनिक प्रोग्रेशन. देन देर इज समथिंग कॉल्ड अरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन, AGP म्हणतात त्याला. व्हॉट इज इट कॉल्ड, अरिथमॅटिको जॉमेट्रिक प्रोग्रेशन. या सर्वांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. हा व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, अरिथमॅटिको जॉमेट्रिक. हा इम्पॉर्टंट चॅप्टर आहे असं नव्हे. एव्हरी चॅप्टर दॅट यू आर गोइंग टू स्टडी नाव इन 11th and 12th स्टँडर्ड
is really very very important. You have to thoroughly study that thing. हां, तर आता एक एक गोष्टी आपण बघूया. आपण बघा इथे त्यांनी म्हटलंय पुस्तक हे आपण फॉलो करायचं आणि त्याच्यासाठी मी एक्सप्लेन करत जाईन बघा. ओके, इन द प्रिव्हियस क्लास दॅट मीन्स 10वी मध्ये यू हॅव स्टडीड व्हॉट इज कॉल्ड ॲज अरिथमॅटिक प्रोग्रेशन दॅट यू हॅव स्टडीड. ठीक आहे. मग अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय होतं बघा. इफ यू रिमेंबर, मी आता हे इरेज करतो बिकॉज वी नो नाव वन बाय वन आपण ही सर्व प्रोग्रेशन शिकणार आहात. So I hope you can understand that you have to study now 3 different progressions. Okay, first, not 3 actually 4. The first progression आपण विचार करूया नाव अरिथमॅटिक प्रोग्रेशन. आता कसं आहे बघा, एक सिक्वेन्स आहे बघा. इन अ सिक्वेन्स, त्याची डेफिनेशन काय झाली. इन अ सिक्वेन्स, इन अ सिक्वेन्स, ओके, इफ द डिफरन्स बिटवीन एनी टर्म अँड इट्स प्रिसिडिंग टर्म, in a sequence, if difference between any term and its previous term, difference between any term and its previous term, okay, is constant. See the definition. यातले महत्त्वाचे शब्द काय आहेत बघा. तर डिफरन्स बिटवीन, हे महत्त्वाचं आहे. डिफरन्स बिटवीन कुठल्या डिफरन्स, एनी टर्म अँड इट्स प्रिव्हियस टर्म, आणि तो कसा पाहिजे, कॉन्स्टंट. इफ इट इज कॉन्स्टंट देन द सिक्वेन्स इज कॉल्ड AP. देन सिक्वेन्स is called, what it is called, arithmetic progression, AP. मग आता एक्झाम्पल्स बघा, हे त्यांनी दिलेलीच आहेत काही एक्झाम्पल्स, बट दीज आर, you can also study those, but you can find many other examples also. Suppose I take something like this: 1, 4, 7, 10, 13, 16, then 19 and so on. आता इथे काय झालं, कुठल्याही 2 टर्म्स घ्या, 1 आणि 4, कुठल्या बघा, बिटवीन एनी टर्म अँड इट्स प्रिव्हियस टर्म, कुठल्याही 2 टर्म्स नव्हेत. 19 आणि तुम्ही 10 घ्याल, नो, नॉट अलाउड. इफ यू टेक 19 देन यू हॅव टू टेक प्रिव्हियस टर्म, दॅट मीन्स 60. त्यातला डिफरन्स किती आहे बघा, 3. 10 आणि 7 डिफरन्स किती आहे, 3. 13 आणि 10 डिफरन्स किती आहे, 3. म्हणून हे आहे AP. सो दिस इज अरिथमॅटिक प्रोग्रेशन. त्यांनी एक्झाम्पल दिलं आहे बघा, 4, then 10, then what, 16, then 22, 28 and so on. बघा इथे काय झालं बघा, कुठल्याही 2 कॉन्झिक्युटिव्ह टर्म्स, 28 आणि 22 डिफरन्स 6 आहे. 22 आणि 16 डिफरन्स 6 आहे. 10 आणि 4 डिफरन्स 6 आहे. 16 आणि 10 डिफरन्स 6 आहे. सो दिस इज अरिथमॅटिक प्रोग्रेशन. आता कसं आहे बघा, आपण आता जनरली सिक्वेन्स जो आहे ना, तो आपण TN या संज्ञेने दाखवतात. TN आणि इथे ब्रॅकेट द्यायचा. ट्रायंग्युलर ब्रॅकेट देतात, काही जण सर्क्युलर ब्रॅकेट देतात. इट डिपेंड्स ऑन युअर चॉईस ॲक्च्युअली. सो TN जेव्हा आपण म्हणणार सिक्वेन्स आहे म्हणून, त्यावेळी तो TN वी विल एनक्लोज इन सर्क्युलर ब्रॅकेट. ओके, सो दॅट इज अ सिक्वेन्स. आणि मग तो बघा इथे त्यांनी काय केलं आहे, महिरपी कंसामध्ये दिले. डिफरंट नोटेशन्स वी कॅन यूज, but I am going to use circular bracket. TN is a sequence. TN is a sequence of real numbers. TN is a sequence of real numbers such that TN, आता हे TN चं उत्पत्ती काय बघा. T म्हणजे टर्म, T stands for the term, आणि N म्हणजे कितवी टर्म, nth टर्म. T1 मला म्हणायचं असेल तर T सफिक्स 1 लिहायचा आपण. T2 म्हणजे सेकंड टर्म, T3 म्हणजे थर्ड टर्म, T4 म्हणजे फोर्थ टर्म, लाईक दॅट. सो TN इज व्हॉट, nth टर्म. हा जो इथे तुम्ही नंबर लिहिताय ती कितवी टर्म आहे, आणि T म्हणजे टर्म. TN म्हणजे T स्टँड्स फॉर टर्म, N स्टँड्स फॉर
विच टर्म, nth टर्म. त्याचा अर्थ काय बघा, T5 म्हणजे मी काय म्हणणार, व्हॉट इज दिस, इट इज द फिफ्थ टर्म. आता ह्या टर्मिनॉलॉजीज आपणाला समजत राहिल्या पाहिजेत. ठीक आहे. मग आपली ही डेफिनेशन काय सांगते बघा, Tn इज अ सिक्वेन्स ऑफ रिअल नंबर्स. तुम्ही इथे काय म्हणताय बघा, डिफरन्स बिटवीन एनी टर्म अँड इट्स प्रिव्हियस टर्म. मग एनी टर्म समजा मी Tn घेतली, nवी टर्म ती, तर त्याच्या आधीची टर्म काय होणार, Tn-1 होणार. आता इथे बघा Tn-1 हे वेगळं आणि Tn-1 वेगळं. यू कॅनॉट राईट लूजली लाईक दिस. हे nth टर्ममधून एक वजा केला आणि n-1 वी टर्म आहे. These are two different issues, so don't make confusion in all this. So Tn minus Tn-1 must be constant for all n. आता ही खूण लक्षात घ्या, व्ही आणि त्याच्यावर असा स्लॅश मारला, डॅश मारला मी, तर ते फॉर ऑल n बिलॉंगिंग टू कॅपिटल N. कुठलाही नॅचरल नंबर तुम्ही घ्या, समजा तुम्ही 10 घेतलात तर n-1 9 होईल. T10 minus T9 हे कॉन्स्टंट आहे. तुम्ही n म्हणजे 1000 घेतलं तर हे 999 होईल, म्हणजे 1000वी टर्म वजा 999वी टर्म हे कॉन्स्टंट असेल. अशा सिक्वेन्सला आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणणार. बघा, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं होतं त्यांनी, सिक्वेन्स की ज्याच्यामध्ये स्पेसिफिक प्रॉपर्टी सॅटिस्फाय होते त्याला प्रोग्रेशन्स म्हणतात. मग इथे कुठली प्रॉपर्टी सॅटिस्फाय होते, एनी टर्म सबट्रॅक्ट प्रिव्हियस टर्म फ्रॉम दॅट यू विल गेट कॉन्स्टंट. असं नाही होणार. बघा, आता समजा मी हे लिहिलं 5, मग इथे 8 लिहिलं, मग इथे 12 लिहिलं, मग इथे 17 लिहिलं, इथे 23 लिहिलं. हा सिक्वेन्स आहे, बरोबर आहे. पण हा अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे का, नाही. 8 वजा 5 3 आलं, 12 वजा 8 4 आलं. म्हणजेच कुठलीही टर्म आणि प्रिव्हियस टर्म यांची वजाबाकी इथे कॉन्स्टंट नाही आहे. इथे 17, इथे बघा 12 वजा 8 4 आलं, 17 वजा 12 5 आलं. दिस इज नॉट अरिथमॅटिक प्रोग्रेशन. अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे, म्हणून नेहमी लक्षात घ्या, वेन एव्हर यू डिफाईन सर्टिंग येस, यू ऑल्सो शुड नो व्हॉट इज नो. म्हणजे हे अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे, बरोबर आहे, परंतु हे का नाही आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन. यू शुड बी एबल टू टेल इट्स रिझन वाय इट इज नॉट अरिथमॅटिक प्रोग्रेशन अँड वाय दिस इज अरिथमॅटिक प्रोग्रेशन. बिकॉज हिअर डिफरन्स बिटवीन, आता हे जे दोन टर्म्स आहेत ना, ह्या ज्या दोन सिक्वेन्सेस आपण लिहिलेल्या आहेत, व्हॉट यू कॅन से अबाउट देम, डिफरन्स ऑफ एनी टू टर्म्स, डिफरन्स ऑफ एनी टू कॉन्झिक्युटिव्ह टर्म्स. कॉन्झिक्युटिव्ह हा शब्द लक्षात घ्या. कॉन्झिक्युटिव्ह म्हणजेच एका मागोमाग एक येणाऱ्या, त्यांचा डिफरन्स कसा आहे, कॉन्स्टंट आहे. लक्षात घ्या. आणि इथे तसं नाही आहे. हे 5 8 12 वगैरे घेतलं मी, 23 वजा 17 घेतलं तर 6 येतो डिफरन्स, 17 वजा 12 घेतलं तर 5 येतं. सो दिस इज नॉट अरिथमॅटिक प्रोग्रेशन. वाय, बिकॉज डिफरन्सेस आर डिफरंट. डिफरन्सेस कशाचे, ऑफ कॉन्झिक्युटिव्ह टर्म्स आर नॉट सेम. दॅट इज वाय इट इज नॉट अरिथमॅटिक प्रोग्रेशन. सो दिस इज वॉट अरिथमॅटिक प्रोग्रेशन मीन्स, अँड वी मस्ट understand the definition properly. You should be able to give examples also of arithmetic progression. मग आता ह्याच्यामध्ये काय केलं जातं की प्रत्येक वेळी, आता समजा हे अरिथमॅटिक प्रोग्रेशन आपण घेऊया. फॉर एक्झाम्पल, सपोज कन्सिडर दिस अरिथमॅटिक प्रोग्रेशन 2 5 8 11 14 17 अँड सो ऑन. आता ह्याच्यामध्ये ही पहिली टर्म झाली. सो फर्स्ट टर्म of arithmetic progression is denoted by A. First term of arithmetic progression is denoted by A. आणि जो काही दोन कॉन्झिक्युटिव्ह टर्म्स मधला डिफरन्स कॉन्स्टंट आहे तुम्ही म्हणताय त्याला डिफरन्स म्हणतात, कॉमन डिफरन्स. ओके, द कॉन्स्टंट डिफरन्स, ओके, कॉन्स्टंट डिफरन्स Tn minus Tn-1 for all n belonging to capital N is called common difference. तो कॉमन आहे ना सर्व ठिकाणी, आणि तो कशाने दाखवला जातो, डिनोटेड बाय D. त्यामुळे अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये A आणि D या दोन गोष्टी महत्त्वाचा रोल प्ले करणार आहेत. A is the first term, D is the common difference. These two terms will play very, very important role in all the theory of arithmetic progression that you will learn.
So I will erase this and go for the next screen. So for AP, A is first term, D is common difference. मग आता काय होणार, पहिली टर्म ए आहे. आता मला दुसरी टर्म कशी पाहिजे, मला ती दुसरी टर्म मायनस पहिली टर्म म्हणजे त्याचा डिफरन्स डी पाहिजे, म्हणजेच मला ह्याच्यात डी मिळवायचं आहे. ए प्लस डी, देन इट विल बी ए प्लस 2d, अगेन ॲड डी, सो दॅट डिफरन्स बिटवीन दिस अँड प्रिव्हियस टर्म विल बी डी. देन इट विल बी ए प्लस 3d, लाईक दिस इट विल गो ऑन. म्हणजे आता काय झालं बघा, whenever I am writing this is your first term, it is just a. Actually you can write it as a plus 0 into d. This is a. Then this is second term, पण त्याच्यामध्ये d चा कोएफिशियंट बघा 1 आहे. This is third term, d चा कोएफिशियंट बघा 2 आहे. फोर्थ टर्म d चा कोएफिशियंट बघा 3 आहे. a हा आहेच कॉमन, त्यामुळे तसंच मी ज्यावेळी nth टर्म लिहेन त्यावेळी काय असणार बघा, d चा कोएफिशियंट इथे जर n असेल, इथे जर 4 असेल तर तो 3 होता, 3 असेल त्यावेळी 2 होता, म्हणजे a प्लस n मायनस 1 इंटू डी. आणि मग पुढे टर्म्स असतील त्याच्या. हे काय लास्ट टर्म नव्हे, ही nth टर्म आहे त्याची. परंतु या सर्व गोष्टींमधून मला nth टर्म ऑफ द अरिथमॅटिक प्रोग्रेशनचा फॉर्म्युला मिळाला. आणि व्हॉट इज दॅट, tn इज इक्वल टू a प्लस n मायनस 1 इंटू डी. दिस इज द फॉर्म्युला, nth टर्मचा फॉर्म्युला. म्हणजे समजा तुम्हाला आता मी असं सांगितलं की 2, 5, 8, नंतर काय 2 आणि 3, 5 आणि 3, 8 आणि 3, 11, 14, 17, 20. ओके, अशी समजा ही AP आली. ही AP आहे का, तर आहे. कारण काय, डिफरन्स बिटवीन एनी टू कॉन्झिक्युटिव्ह टर्म्स इज 3. दॅट इज द रूल बिहाइंड ऑल दिस. मग ह्याच्यात समजा तुम्हाला मी सांगितलं की व्हॉट इज TN, तर तुम्ही काय लिहिणार बघा, TNचा हा फॉर्म्युला आहे a प्लस n मायनस 1 इंटू डी. आता इथे ए किती आहे बघा, या अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये एची व्हॅल्यू 2 आहे पहिली टर्म, आणि कॉमन डिफरन्स त्याचा 3 आहे, म्हणजे डी इज इक्वल टू 3. त्यामुळे TN काय होणार, 2 प्लस n मायनस 1 इंटू डी. डी म्हणजे 3, म्हणजेच डी म्हणजे 3, म्हणजे इथे या प्रॉब्लेममध्ये 3 आहे म्हणून 3. सो नाव व्हॉट इज दिस, 2 प्लस मल्टिप्लाय बाय 3, सो 3n मायनस 3, अँड सो इट इज 3n minus 1. So general term of this arithmetic progression is Tn is 3n minus 1 for all n. For all n when you say it is belonging to n. मग आता बघा, तुम्हाला त्याच्यात n ची व्हॅल्यू 3 टाकली तर 3 त्रिक 9 वजा 1 म्हणजे 8 येईल. बघा तिसरी टर्म 8 आहे. समजा याच्यामध्ये 6 टाकलीत व्हॅल्यू तर 6 त्रिक 18 वजा 1 17. मग बघा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, 6वी टर्म 17 आहे. मग तुम्हाला उद्या समजा 100वी टर्म विचारली, टी 100, तर ह्याच्यामध्ये n म्हणजे 100 टाकायचं. सो इट विल बी 3 इंटू 100 मायनस 1, सो इट विल बी 299. लाईक दिस यू कॅन कॅल्क्युलेट एनी टर्म whenever you know a आणि d. अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की a आणि d मिळालं की आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम सोडवता येतो. हे सिक्रेट आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन या गोष्टीचं, की एनी प्रॉब्लेम ऑन अरिथमॅटिक प्रोग्रेशन यू कॅन सॉल्व व्हेनेवर यू नो ए अँड डी. कारण मोस्ट ऑफ द टाइम्स तुम्हाला nth टर्म काय आहे हे शोधायचं असतं, सम ऑफ n टर्म शोधायचे असतात. हे जे सर्व फॉर्म्युले आहेत दे आर गिवन इन टर्म्स ऑफ ए अँड डी. सो व्हेरी इम्पॉर्टंट इश्यू इज गेटिंग ए अँड डी, वॉट एव्हर इन्फॉर्मेशन इज गिवन फ्रॉम दॅट. आता इथे तुम्हाला दिलेलं होतं, हा सिक्वेन्स आहे, हा अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे, त्यांनी दिले तुम्हाला हे अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे. मग इमिजिएटली ए म्हणजे पहिली टर्म, त्याच्यात काही कौतुकच नाही. इमिजिएटली फर्स्ट टर्म इज ए. हाऊ टू कॅल्क्युलेट कॉमन डिफरन्स, दुसऱ्या टर्ममधून पहिली टर्म वजा करा म्हणजे कॉमन डिफरन्स तुम्हाला मिळतो. किंवा कुठल्याही टर्ममधून त्याच्या आधीची टर्म वजा करा, पुढची नव्हे, आधीची टर्म वजा करा, जे काही मिळेल दॅट इज युअर डी. ओके, सो दिस इज हाऊ यू हॅव टू वर्क इन अरिथमॅटिक प्रोग्रेशन. दिस इज जस्ट अ बिगिनिंग, राईट. आय विल एक्सप्लेन दिस चॅप्टर इन डिटेल्स इन फ्युचर. Okay, I hope you understood whatever is discussed in this chapter of arithmetic progression. Thank you.